22 वर्षाच्या तरण्या बाण माटंग समाजाच्या कांबळे नावाच्या एका कवळ्या मुलाची हत्या करण्यात ती हत्या झाली नाही तर त्याला ठेचून ठेचून मारण्यात आलं, हलाल करण्यात आले, त्याचे अवयव काढण्यात आले, डोळा फोडण्यात आला आणि छिन्न विछिन्न करून त्याचं मृतदेह बेवारस अवस्थेत फेकून देण्यात आले। पुन्हा एकदा देशाची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहराच्या वारजे भागामध्ये जातीवादी सैराटाने हैदोस काढला आणि या हैदोसामध्ये 22 वर्षाच्या तरण्या बाण माटंग समाजाच्या कांबळे नावाच्या एका कवळ्या मुलाची हत्या करण्यात आली। नुसती हत्या झाली नाही तर त्याला ठेचून ठेचून मारण्यात आलं, हलाल करण्यात आले, त्याचे अवयव काढण्यात आले, डोळा फोडण्यात आला आणि छिन्न विछिन्न करून त्याचं मृतदेह बेवारस अवस्थेत फेकून देण्यात आलं। डोळ्यालाही त्याचं शव बघवणं अवघड झालं। कधी काळी सैराट नावाचा एक चित्रपट निघाला होता आणि त्या सैराटमध्ये एका दलित तरुणाची एका वरच्या जातीला व जातीच्या मुलीवर प्रेम होतं म्हणून त्या ठिकाणी त्याचं हत्या करण्यात आली। त्याच भागात ही हत्या झाली। काय दोष होता त्या कांबळे नावाच्या माटंग समाजाच्या तरण्या बाण 22 वर्षाच्या मुलाचा? मी विचारू इच्छितो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, मी विचारतो पुणे शहराच्या कमिशनर साहेबांना, या राज्यामध्ये या शहरामध्ये माटंग समाजाच्या पोरांना प्रेम करण्याचा अधिकार नाही का? प्रेम करणं हा त्यांचा दोष आहे। 22 वर्षाचा तरणा बाण पोरगा एका सज्ञान असलेल्या स्वर्ण मुलीवर प्रेम करतो, ज्याचे आई वडील हयात नाही आणि आजी त्याचा सांभाळ करते, मामा त्याचा सांभाळ करतो। त्या मुलाला उमलायच्या आधीच कोंबजून टाकलं, चिरडून टाकलं, चुरगळून टाकलं। अरे हाच तो देश आहे ना की ज्या देशाची उभारणी जोत से जोत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, असं गाणं गात गात या देशाची आपण उभारणी केली। आणि त्या देशामध्ये चाट बघून जर इथल्या कवळ्या आणि तरण्या बाण दलित पोराला जर तुम्ही जातीयतेच्या वणव्यामध्ये हुलपळून मारत असाल, भारतीय दलित कोबरा या प्रकरणाचा निषेध करतो। जाती अर्थाची लढाई तर दलित कोबरा लढतो, पण या ठिकाणचे पालकमंत्री अजितदादा याच्यावर कधी बोलणार आहे? त्या परिसरामध्ये त्या 22 वर्षाच्या तरण्या बाण माटंग समाजाच्या पोराची हत्या झाली, त्याच्यावर त्या एरियातल्या खासदार सुप्रिया ताई काही बोलणार आहेत का नाही? आज भारत देश मिसाईल ची भाषा करतो, चंद्रावर जाण्याची भाषा करतो आणि या जातीयतेच्या चिखलामध्ये आमच्या पोरांचं, तरण्या बाण पोरांचं फक्त प्रेम केला या दोषापोटी, त्याच्या रक्ताने आणि त्याच्या मांसाने या महाराष्ट्रातल्या काळ्या जमिनीचा जर चिखल होणार असेल तर माटंग समाज काय करणार आहे? 3 दिवस झाले पण एकाही सुज्ञ पुणेकरांनी, एकाही महाराष्ट्राच्या पुरोगामी माणसांनी आणि विरोधी पक्ष असलेल्या भाजपनी सुद्धा यावर आवाज उठवला नाही।
एका तरणा बांड पोरगा जेव्हा छिन्न विछिन्न अवस्थेत त्याची हत्या होते, बेवारस करून त्याला मारलं जातं, त्याच्यावर बोलायला या ठिकाणच्या विरोधी पक्षाला वेळ नाही. त्याच्यावर बोलायला या ठिकाणी महाराष्ट्र विकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या नेत्यांना बोलायला वेळ नाही. कारण त्याचा दोष एवढाच आहे की तो माटंग आणि महार जातीमध्ये जन्माला आला. आज आपण माटंग समाजाच्या लोकांनी, चर्मकार समाजाच्या लोकांनी, वाल्मिक समाजाच्या लोकांनी या सगळ्या गोष्टीचा बोध घेतला पाहिजे का नाही? किती दिवस या वनव्यामध्ये आपली तोड पडणारी मुलं आपण बघणार आहोत. तुमचा मुलगा गेलाय, माझा मुलगा गेलाय आणि आपण आपापसात बांधतो. सर्व दलितांनी आता एकत्र आलं पाहिजे. मागाचा वाद आता मिटवला पाहिजे. चर्मकार वाल्मिक समाजाचा वाद मिटवला पाहिजे. आपण आपापसातले मतभेद बाजूला ठेवू आणि आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, आपल्या संविधानिक अधिकारासाठी पुन्हा एकदा आपण सर्वजण न्याय निशाणाखाली एकत्र येऊ. जय भीम.